धमाल गोष्ट फुलोऱ्याची या उपक्रमांतर्गत मी प्राध्यापक विजय काकडे आपणासमोर कथा सादर करतो. बोरवेलमध्ये प्रिन्स. रविवारचा दिवस, सकाळचे 11 वाजलेले होते. सगळं प्रसन्न वातावरण होतं आणि अशा वेळी अचानक बॉम्बस्फोट झाल्यासारखं वातावरण विस्कळीत झालं. कारण शेजारच्या बांधकामावरचा एक वॉचमन अचानक धावत आला. अहो पळा पळा पळा, अहो वाचवा वाचवा वाचवा, बोरवेलमध्ये पोरगं पडलंय, बोरवेलमध्ये पोरगं पडलंय. तो वॉचमन असा पुढे धावत धावत पळाला आणि त्याच्या मागे सगळे लोक धावत धावत सुटले. एका रिकाम्या प्लॉटवरती वॉचमन थांबला. तिथे बोरवेल होतं आणि त्याच्या शेजारी साधारण 10 फूट अंतरावरती एक 7-8 वर्षाची मुलगी जोरजोराने रडत होती. अहो आमच्या प्रिन्सला वाचवा, अहो माझ्या प्रिन्सला वाचवा. सगळे लोक धावत गेले. एक जणाने विचारलं, अगं बाळ काय झालं? ती म्हणाली, अहो काका, मी अशी इथून दुकानात चालली होते चॉकलेट घ्यायला. माझ्याबरोबर माझा प्रिन्स होता. मला इथं ठेच लागली, मी खाली पडले आणि माझा प्रिन्स असा या बोरवेलमध्ये जायला लागला. मी हात केला पण तो खाली गेला. आणि ती मुलगी जोरजोराने रडायला लागली. एकंदर सर्वांच्या प्रकरण लक्षात आलं. एक जण म्हणाला, ए बाळ, त्याचं वय काय प्रिन्स? दुसरे ग्रस्त म्हणाले, अहो वय काय विचारता, बचाव कार्याला सुरुवात करा. ती मुलगी पुन्हा ओरडायला लागली, माझा प्रिन्स, माझा प्रिन्स. मग एक जणाने त्या बोरवेलमध्ये डोकावून पाहिलं तर काही दिसेना. मग त्याने आपला कान सरळ त्या बोरवेलमध्ये लावला तर काय, लहान मुलाच्या रडण्याचा आवाज यायला लागला. दोघा तिघांनी पुन्हा आपापले कान त्या बोरवेलमध्ये लावले आणि सगळ्यांनाच लहान मुलाच्या रडण्याचा आवाज यायला लागला आणि सगळ्यांची खात्री झाली की बोरवेलमध्ये प्रिन्स नावाचं बाळ पडलेलं आहे. आणि मग सरपंचांना फोन झाला, सगळ्या अधिकाऱ्यांना फोन झाले आणि भराभर लोकांनी टिकाव खोरी वगैरे साहित्य आणून बचाव कार्याला सुरुवात केली. बोरवेलपासून साधारण 20 फूट अंतरावरती 40 फूट खोल, म्हणजे जिथपर्यंत प्रिन्स पडलेला आहे तिथपर्यंत खोल जायचं आणि मग समांतर 20 फूट असं एक भुयार तयार करायचं अशी योजना आखली आणि त्या दृष्टीने कामाला सुरुवात झाली. थोड्याच वेळाने सरपंच आले. येता येता 2 JCB घेऊन आले आणि मग बचाव कार्याला आणखी वेग आला. सरपंच तावातावानी बोलत होते. बचाव कार्यात कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये याची काळजी घेत होते. एका ग्रास्ताने काय केलं, अहो एवढंसं बाळ 6 महिन्याचं बोरवेलमध्ये पडलंय, त्याला आता पाणी तरी पाजलं पाहिजे आणि म्हणून पाण्याची बाटली एक उलटी करून बोरवेलमध्ये सोडली. पण काय हो, त्या 6 महिन्याच्या बाळाला पाणी कसं पिता येईल? थोड्या वेळाने पाहिलं तर ती पाण्याची बाटली आहे तशी माघारी आलेली होती. मग एक जणाने काय केलं, अहो दुधाची निप्पलचीच एक बाटली उलटी करून त्या बोरवेलमध्ये सोडली आणि काय आश्चर्य, अहो दुधाची बाटली अर्धी झालेली होती. म्हणजेच प्रिन्सने दूध पिलेलं होतं आणि सगळ्यांची खात्री झाली की प्रिन्स जिवंत आहे, जिवंत आहे. सगळ्यांना आनंद झाला. थोड्या वेळाने आरोग्य पथक आलं. त्यांनी पाहिलं आणि मग ऑक्सिजनचा एक सिलेंडर बाळाला जिवंत राहण्यासाठी म्हणून दोरीला बांधून त्या बोरवेलमध्ये सोडण्यात आलं. एकंदर सगळं छान चाललेलं होतं. गर्दी वाढत होते, पत्रकार येत होते, पोलीस येत होते, स्टिंग ऑपरेशन जोरात चाललेलं होतं. अशा वेळी एका महिलेने त्या मुलीकडून आपल्या त्या प्रिन्सच्या मम्मीचा नंबर घेतला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना माहिती दिली झालेल्या घटनेची. प्रिन्सची मम्मी सकाळीच घरातून बाहेर पडलेली होती. कोणीतरी जवळचे नातेवाईक दवाखान्यामध्ये ॲडमिट होते, त्यांना पाहण्यासाठी गेले होते आणि येताना तिथून भाजी मंडईमध्ये गेल्या होत्या आणि मंडईत त्यांना फोन आला आणि प्रिन्स बोरवेलमध्ये पडल्याची घटना समजली. त्याबरोबर थेट रिक्षा करून त्या घटनास्थळी दाखल झाल्या. घटनास्थळी प्रचंड गर्दी जमलेली होती. प्रिन्सची मम्मी आल्याबरोबर त्या धावत ओरडताच आल्या, अहो माझा प्रिन्स, माझा प्रिन्स, कुठे आहे माझा प्रिन्स? आणि सगळं वातावरण एकदम भावनाविवश झालं. प्रिन्सची मम्मी धावत आली आणि पुढे पाहिलं. त्यांना इतकं मोठं बचाव कार्य दिसलं. काही लोकांनी प्रिन्सला दूध पाजल्याचं सांगितलं, ऑक्सिजनचा सिलेंडर सोडण्याचं सांगितलं आणि त्याबरोबर प्रिन्सच्या मम्मीने सगळ्यांचे आभार मानले आणि प्रिन्सला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी इतकी मदत केली त्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आणि मग आपल्या बाजारच्या पिशवीमधून काहीतरी एक वस्तू बाहेर काढली आणि दोरीला बांधली आणि ती आतमध्ये सोडली आणि मग एका इसमाला दोरीत वर खेचायला सांगितलं. आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळाने प्रिन्स दोरीला धरून वर यायला लागला. तो इसम ओरडायला लागला, अहो येतोय, प्रिन्स वरती येतोय. पत्रकार मग म्हणाले, मॅडम अहो एवढासा प्रिन्स दोरीला धरून वर कसा येतोय? त्या म्हणाल्या, हो अहो दोरीला धरून वर येतोय. पण मॅडम अहो ती दोरी त्यांनी धरली कशी असेल? त्या म्हणाल्या, अहो काय आश्चर्य, ती दोरी त्यांनी तोंडात धरलेली आहे. पण मॅडम 6 महिन्याच्या बाळाला थोडीच दात असतात? त्या म्हणाले, हो अहो दात का नाही, मोठमोठाले सुळे आहेत. त्यावर पत्रकार म्हणाले, काय मॅडम चेष्टा करताय आमची? अहो 6 महिन्याच्या बाळाला कुठे सुळे वगैरे असतात का? मग मात्र प्रिन्सच्या मम्मीने माईक हातात घेतला आणि त्या म्हणाल्या, मंडळी आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. कारण बोरवेलमध्ये पडलेला प्रिन्स हा आमचा मुलगा नसून आमच्या घरचं कुत्र्याचं पिल्लू आहे. खरं तर आम्ही त्याला मुलाप्रमाणेच सांभाळतो आणि तुम्हीसुद्धा खरंच मुलगा समजून आमच्या प्रिन्सची खूप काळजी घेतलेली आहे. आणि तेवढ्यात दोरीला धरून प्रिन्स बाहेर आलेला होता. प्रिन्सला पाहून सगळ्या जणांनी चक्क टाळ्या वाजवल्या. प्रिन्सच्या मम्मीने प्रिन्सला हातात घेतलं, त्याचा एक गोड पापा घेतला आणि त्याला अंगावरून त्याला गोंजारलं.
प्रिन्ससुद्धा सगळ्या लोकांच्याकडे कृतज्ञतेने पाहत होता आणि मगाशा आईने दोरीला बांधून खाली टाकलेला माशाचा तुकडा चघळत होता. धन्यवाद.